डॉक्टरवर होणाऱ्या प्राणघातक हल्ल्याच्या निषेधार्थ डॉक्टर्स असोसिएशनतर्फे निषेध मोर्चा काढण्यात आला होता. टेंभुर्णे डॉक्टर्स असोसिएशनच्या वतीनं राज्यातील धुळे आणि नाशिक येथे शासकीय रुग्णालयात डॉक्टरवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी व डॉक्टरांच्या सुरक्षेविषयी ठोस उपाययोजना करण्याच्या मागणीसाठी सकाळी 8 वाजता येथील राम मंदिरापासून पोलीस ठाण्यापर्यंत निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. पोलीस ठाण्यात मागण्यांचे निवेदन देऊन मोर्चा विसर्जित करण्यात आला. तसंच शहरातील सर्व दवाखाने 1 दिवसभरासाठी बंद ठेवण्यात आले होते, तर मेडिकल 11 नंतर उघडण्यात आली. टेंभुर्णी पोलीस ठाण्यात यावेळी निवेदन देताना डॉक्टर्स असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर लालासाहेब शेंडगे, उपाध्यक्ष डॉक्टर रामकृष्ण लोंढे, सचिव डॉक्टर प्रशांत पवार, खजिनदार डॉक्टर अमोल भोसले, कायदेशीर सल्लागार ऍडव्होकेट आनंद खडके, प्रवक्ता डॉक्टर सचिन खटके, सदस्य डॉक्टर दादासाहेब माने, डॉक्टर पांडुरंग गायकवाड, डॉक्टर विजयकुमार चोपडे, डॉक्टर विजयकुमार शहा, डॉक्टर भारत त्रिवेदी, डॉक्टर राहुल पाटील, डॉक्टर संदीप काळे, डॉक्टर मदन कांबळे, डॉक्टर ज्ञानेश्वर सातपुते, डॉक्टर संजय दोषी, डॉक्टर अभिजित भोसले, डॉक्टर मुकेश मस्तूद, डॉक्टर मामासाहेब पाडुळे, डॉक्टर सुहास अनंत कवळस, डॉक्टर सचिन ढवळे, डॉक्टर उत्कर्ष देवकर, डॉक्टर सयाजी देशमुख, डॉक्टर शिरीष साळुंके, डॉक्टर नागेश साखरे, डॉक्टर प्रवीण साखरे, डॉक्टर सचिन पाटील, डॉक्टर अमोल शंकर, डॉक्टर अण्णा पवार, डॉक्टर महेश खडके, डॉक्टर अशोक जाधव, डॉक्टर गणेश डोईफोडे, डॉक्टर सतीश साळुंके, डॉक्टर उमेश झाडबुके, डॉक्टर सतीश वाघावरकर आणि लॅब टेक्निशियन विजय माने, श्याम नांगरे हेही उपस्थित होते.